सांगावेसे वाटते की आज एक अतिथीच्या भूमिकेपेक्षा पालक म्हणून माझं मनोगत व्यक्त करायला मला जास्त आवडेल। कारण की आमच्या घरातील पण 2 मुली आयडियल पब्लिक स्कूलमध्ये एक आयडियल स्टुडंट बनण्यासाठी आम्ही त्यांचं इथे ॲडमिशन घेतलेलं आहे। कोरोनाच्या मोठ्या कालावधीनंतर सर्व पालकांप्रमाणे आम्हाला पण खूप मोठा प्रश्न होता की आपल्या मुलांचा जो काही शालेय कालावधीत खंड पडलेला आहे त्याला भरून काढण्यासाठी आपण काय करावं, तर त्याच्यासाठी एका उत्कृष्ट शाळेची निवड करणं खूप गरजेचं होतं। त्याच्यामुळे आमचं संपूर्ण कुटुंबाने निर्णय घेतला की आपल्या मुलांचं ॲडमिशन आपण आयडियल पब्लिक स्कूलमध्ये घ्यावं। आणि आज मला सांगताना अत्यंत आनंद होत आहे की तेव्हा घेतलेला निर्णय आणि सरांवर आणि शाळेवर ठेवलेला विश्वास नक्कीच हा विश्वसनीय आहे आणि त्याच्याबद्दल शाळेचे खूप खूप अभिनंदन। म्हणजेच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हा खूप गरजेचा असतो आणि त्याच्यासाठी शाळेसोबतच पालकांचीही तितकीच जबाबदारी खूप मोठी असते। कारण की आजचा विद्यार्थी म्हणजेच उद्याचा या समाजाचा, या देशाचा उत्कृष्ट नागरिक, या देशाचं भविष्य। आणि जर आपल्याला या देशाचं उत्कृष्ट भविष्य घडवायचं असेल तर नक्कीच शिक्षकांसोबत पण पालकांची भूमिका तितकीच महत्त्वाची असते। कारण की म्हणतात ना, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते। या उक्तीप्रमाणे आपण जर या बालवयावर बालमनात जर लहानपणीच जर चांगले उत्कृष्ट संस्कार केले तर नक्कीच त्यांच्या संपूर्ण आयुष्यात ते संस्कार त्यांना कामात पडणार आहेत। आणि ही जबाबदारी शिक्षकांनी तर त्यांच्या खांद्यावर पेललेली आहेच, शिक्षकांप्रमाणेच पालकांची ही तितकीच सर्वात मोठी आणि चांगली जबाबदारी आहे। म्हणून आपल्याला जर या देशाचं, समाजाचा चांगला उत्कृष्ट नागरिक आणि भविष्य घडवायचं असेल तर आपल्या मुलांवर चांगले संस्कार करणे खूप गरजेचे आहे। त्यांचा मानसिक विकास, बौद्धिक आणि नैतिक विकास करणंही खूप गरजेचं आहे। म्हणून पालक म्हणून मला आशा आहेच की तुम्ही सर्वजण एक चांगली जबाबदारी पार पाडणार आणि आपल्या देशाचं भविष्य हे उज्ज्वल नक्कीच करणार। या ठिकाणी जमलेले सर्व माझे पालक बंधू व विद्यार्थी मित्रांनो, खरं तर आज आम्ही या ठिकाणी पालकांच्या भूमिकेतून आलेलो आहोत। कारण मनीष सर मागच्या वर्षी ज्यावेळेस ॲडमिशन घ्यायचा विषय आला, माझं प्रॉपर गाव पिलकोड आहे आणि पिलकोडून म्हटलं आपण टाकळी जाऊ, बिलाखेड जाऊ, चाळीसगावला जाऊ, इकडं आडराण्याला का घुसायचं माळशेवग्याकडं। पण माझ्या चुलत भावानं माझ्यावरती प्रेशर केलं की नाही, तुला मनीष सरांकडंच ॲडमिशन घ्यायचं आहे मुलींचं। मी म्हटलं याला काहीतरी याच्यात दिसलं असेल सरांच्या बाबतीत, म्हणून हा एवढा मला हे करतो आहे, प्रेशर करतो। म्हटलं ठीक आहे, घेऊन टाकू। नाखुश होतो, ॲडमिशन घेतलं त्यावेळेस। परंतु एका वर्षात माझ्या पाल्याची जी प्रगती बघितली आणि शिक्षणाबद्दलची त्याची गोडी, त्याचं परफॉर्मन्स, याच्यातून मला आत्मिक समाधान आहे की जो मी निर्णय घेतला होता 1 वर्षापूर्वी तो योग्य होता, चांगला होता। आर्थिकदृष्ट्या आपण संपन्न नसू, परंतु जी आमची लेकरं आहेत हेच आमची सर्वात मोठी संपत्ती आहे आणि ही संपत्ती आम्ही तुमच्या हवाली केलेली आहे। येणाऱ्या भविष्यकाळाचा वेध घेऊन सरांनी आमच्या लेकरांवरती, कारण मनुष्य हा जो दिसतो तो त्याच्या दिसण्यावर जगत नाही, तो त्याच्या विचारांवर जगतो। विचार हे त्याच्या मनात रुजवावे लागतात आणि मनात रुजवलेले, बुद्धीत रुजवलेले विचारांच्या सामर्थ्याने तो जीवनामध्ये त्याचं मार्गक्रमण करीत असतो। येणाऱ्या काळात सर आम्हाला माझा मुलगा किंवा मुलगी ही पहिली आली नाही तरी चालेल, परंतु भविष्यात त्याच्या जीवनामध्ये येणाऱ्या अडीअडचणी, संकटे सामना करण्या इतका तो पात्र व्हावा, नैतिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या व देशाच्या दृष्टिकोनातून तो सक्षम नागरिक घडावा, हीच माझी अपेक्षा पालक म्हणून आपल्या समक्ष आहे। आणि आपल्या सृजनात्मक आणि उत्कृष्ट मॅनेजमेंटमधून आपण ज्या पद्धतीने आयडियल पब्लिक स्कूल चालवत आहात, खरोखर ते आयडियल नाव आपण सार्थक कराल आणि आमची जी खऱ्या अर्थाने संपत्ती आहे, जी आमचे पाल्य आहेत, या पाल्यांचा आपण सर्वांगीण विकास कराल, हीच अपेक्षा ठेवतो व येणाऱ्या भविष्यकाळाला आपल्या शुभेच्छा देतो। धन्यवाद। व्यासपीठावर बसलेले माझे मित्र API शिरसाट साहेब, मनीष सर, पाटील मॅडम आणि अर्चना पाटील मॅडम, आजच्या घडीला आपली कुटुंब व्यवस्था मोडकळीस आलेली आहे आणि अशा अवस्थेत आपल्या मुलांवर संस्कार घडवणे
त्यांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देणे याची खरी जबाबदारी शाळेवर येऊन ठेपलेली असते. आणि मी आयडियल अकॅडमीला फार जवळून ओळखतो की ज्या गोष्टी आपल्या कुटुंब व्यवस्थेमध्ये पूर्वी घडत होत्या त्या गोष्टी ह्या आयडियलमध्ये अगदी आयडियल पद्धतीने घडवून घेतल्या जातात. आणि त्याला हा जो उत्कृष्ट प्रतिसाद दिसतो, एवढे लोक हजर झाले, त्याच्यावर मला कळतंय की खरोखर शाळेचा जो दर्जा आहे तो किती उत्कृष्ट असेल. जो माणूस घडतो तो माणूस हा किती माणुसकीने भरलेला आहे, त्याच्यामध्ये किती माणुसकीचे गुण आहेत, त्याच्यामध्ये लोकांमध्ये मिसळण्याची किती क्षमता आहे, हे जेव्हा आपल्याला कळतं, हे जेव्हा कळतं ते खरं शिक्षण असतं. आणि ते शिक्षण असे कम्युनल कार्यक्रम, असे सांस्कृतिक कार्यक्रम घडवूनच आपल्याला मुलांना शिकवता येऊ शकतात. एवढं बोलतो आणि मुलांचा कार्यक्रम लवकरात लवकर सुरू होण्यासाठी मी थांबतो. थँक्यू.